नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला राजगिऱ्याचे लाडू बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा ही राजगिरे घेतलेले आहेत आणि ह्यामध्ये ना रेती खडे भरपूर असतात, नीट करून घ्यायचे चांगले। नाहीतर काय करायचं माहितीये का, धुयाचे आणि पसरून ठेवायचे। धुयाचे म्हणजे लय वेळ पाण्यात ठेवायचे नाही, तर टाकायचे आणि लगेच वरचे घ्यायचे आणि एका कॉटनच्या कपड्यावर पसरवायचे। ऊन असेल तर उन्हात पसरवले तरी चालतात, नाहीतर नीट करून घ्यायचे। आपल्याला एक कॉटनचा कपडा लागणार आहे, तर बघा मी हा असा रुमाल घेतलेला आहे। तर त्याला काय करायचं बघा, अशा पद्धतीमध्ये घडी घालून घ्यायचं। असं कोणता पण तुमच्याकडे जो असेल का नाही तो घ्यायचा। कढई मी गरम करत ठेवलेली आहे, तर त्याच्यामध्ये आपण टाकून घेऊ आणि थोड्या टाकायच्या। थोड्या टाकल्या का नाही की चांगल्या फुलतात। तुम्ही जर एकदम जास्त टाकल्या का नाही तर त्या काय होतात, असं जास्त तुम्हाला हलवा येणार नाही। बघा असं बघा लया फुटायला लागल्यात त्याच्या। तर मग त्याच्यावर लगेच बघा असं कॉटनचा कपडा टाकायचा आणि असं अल्लद हाताने वरच्यावर हलवायचं, दाबायचं नाही असं। हे बघा, कारण सगळ्या मग त्या किचनच्या कट्ट्यावर उडतील। त्यामुळे बघा जेवढ्या तुम्ही असं अल्लद हाताने कराल ना तेवढ्या बघा ह्या सगळ्या फुलतात अशा। बघा किती मस्त फुलायला लागल्यात। आणि शक्यतो ना राजगिरे कसे असे जुने असावेत, नवीन जर असले का नाही तर बघा ते ना फुलत नाही ते लया। बघा किती मस्त झालेत हे का। असं झाकायचं त्याला। आता हे आपण काढून घेऊया, कारण ह्या जेवढ्या टाकल्या तेवढ्या सगळ्या फुलल्या गेलेल्या आहेत बघा। कारण तुम्ही लय वेळ ठेवाल का नाही तर मग त्या जळून जातात। बघा किती मस्त झाल्यात, एकदम अशा छान अशा फुलल्या जातात। मग हे काय करायचं, अशा सगळ्या गेल्या का नाही की मग जरी तुम्ही चाळून घेतलं, खालची रीती जर खडे असेल ना तरी पण गावतात। तर आता आपण परत एकदा तुम्हाला मी दाखवते। तर आता आपण हे अजून थोडंसं टाकून घेऊया आणि परत बघा हो का लगे टाकल्या की उमलायला लागल्या लगेच। एकदा कढई चांगली गरम झाली का नाही की गॅस ना मीडियम करायचा, म्हणजे हो काय अशा होतात। बघा किती मस्त। हे बघा असं हलवत राहिलं का नाही की मग त्या जास्त उडत नाहीत। बघा किती मस्त फुललेले आहेत ते। हो का, आता मी काढून घेते। बघा किती भारी झालेले आहेत हे बघा। आणि असं कपड्यानंच काढायच्या म्हणजे निघतात, खाली सांडत नाहीत काय नाहीत। बघा किती भारी झालेत। अशा पद्धतीने मी सगळ्या बनवून घेते। राजगिरीच्या बघा लह्या मी बनवून घेतलेल्या आहेत सगळ्या आणि चाळून पण घेतल्यात। बघा ह्याच्यामध्ये एवढे आपले राजगिरे आणि काय गहाण असेल तर खाली असे मी वरचे घोळून घेतलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये चाळणीने चाळले आहेत। म्हणजे रेती खडे जर असेल तर ह्याच्यातून निघून जातात। तर अशा प्रकारे करून घ्यायचं। जर तुम्हाला जर साफ करायला नाही झालं तर हे वरचे घेतले का ना, मग ह्यात खडाबिडा काय येत नाही। फक्त कुठं काटक्या फिटक्या काय असेल घाण तर ते पहिलेच नीट करून घ्या। तर जे आपल्या लया होत्यात ना ते एक वाटी गच्च भरून झालेले आहेत। त्यासाठी बघा सपाट वाटीला बी कमी गूळ घेतलेला, हा बिन केमिकल गूळ आहे। ह्याला चिक्कीचा गूळ वगैरे घ्यायची जरूरत पडत नाही। एक वाटी शेंगदाणे मी चांगले भाजून साल काढून कुटून घेतलेले आहेत। अर्ध कच्चे कुटलेले आहेत, म्हणजे एक अर्ध्या भागाचे 4 ते 5 तुकडे झाले पाहिजेत। अशा पद्धतीत हे कुटून घ्यायचे। कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये आपण हे गूळ टाकून घेऊया आणि गुळामध्ये आपल्याला काय पाणी म्हणा तूप म्हणा काही टाकायची गरज नाहीये। आपल्याला फक्त हा एकसारखा हलवून वितळून घ्यायचा आहे। गूळ बघा आपला हा वितळायला लागलेला आहे आणि मी ही मिडियम गॅसवर केलं होतं। आता मी बारीक गॅस करते, कारण हा कढई जाड असल्यामुळे जास्त हे म्हणजे ह्या गुळाचा काय आपल्याला ही करायचं नाही, एक तार वगैरे असे काही करायचं नाही, फक्त वितळून द्यायचे आहे चांगला। बघा एकदम पूर्ण असा वितळलेला आहे। अशा पद्धतीत बघा झालेला आहे, कारण हा बिन केमिकल गूळ आहे। ह्याला दुसरा गूळ कुठला नाही टाकला तरी चालेल, तुमच्याकडे साधा गूळ जरी असेल टाकला तरी चालेल। आता ह्याच्यामध्ये ह्या जे आपण लह्या बघा मी एक वाटी झालेली आहे, हे वरचं थोडंसं होतं आणि ह्याच्यामध्ये हे शेंगदाणे मी भाजून कुटलेले, शेंगदाणे चांगले भाजायचे। आता हे आपण मिक्स करून घेऊया। आता मी गॅस खालून बंद केला आहे। पूर्ण एकसारखं हलवून घ्यायचं चांगलं। बघा अशा पद्धतीत मिक्स करायचं, पूर्णपणे सगळीकडे लागलं पाहिजे असं। ह्याला जास्त गूळ वगैरे लागत नाहीये। एक वाडगं घेतले बघा भरून आणि एक छोटी वाटी शेंगदाणे घेतलेले। त्याला एक वाटीला म्हणजे सपाट वाटीला कमी गूळ टाकला म्हणजे मस्त असे लाडू होतात। काय होतं, या उपासाच्या दिवसात खायची इच्छा वेगवेगळे होते, एकच खायचा कंटाळा येतो। तर मी पुष्कळ रेसिपी टाकलेले आहेत, म्हणजे उपासाची भाजणी थालपीठं वगैरे भरपूर रेसिपी आहेत आपल्या चॅनलवर। आता मी एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते। काढून घेतलेलं आहे बघा आणि ह्याला थंड बिंड व्हायची वाट बघायची नाहीये, लगेच बनवून घ्यायचे। छोटे मोठे तुमच्या आवडीप्रमाणे बनवायचे असे दाबून। आणि जर तुम्ही ते चिक्कीचा वगैरे गूळ घेतला ना तर परत काय होतं माहिती आहे का, ते कडक होतात आणि तुम्हाला ते खाल्ले जाणार नाहीत, असे फुटणार नाहीत। हे कसे आपण हाताने फोडले तरी लगेच फुटले जातात। लहान मुलं असेल वयस्कर माणसं असतील तर त्यांना खायला बरे पडतात। असे दाबून बांधून घ्यायचे आणि गरममध्येच बांधा, जास्त पण असं भाजण्यासारखं गरम करू नका तुम्ही। बघा मस्त असे बांधले जातात। बघा अशा पद्धतीमध्ये बघा किती मस्त झालेला आहे। शेंगदाणे वगैरे बघा किती छान असे झालेले आहेत।
अशा पद्धतीत आता मी सगळे बनवून घेते आणि पटपट बनवायचे, पाक पूर्ण थंड होईस्तोवर वाट बघायचे नाहीत. लाडू हे बनवून झालेले आहेत बघा, एवढे झालेले आहेत आणि लहान मोठे तुमच्या आवडीप्रमाणे करा, कारण मी मोठे मोठे केलेले आहेत. आणि हात बघा कसा लाल झालेला एकदम. तर हे ना गरम गरमच बांधायचे आणि जर तुमचे जर थंड झाले तर काय करायचं, थोडं परत कढई गॅसवर ठेवायची आणि हलवायचं, मग बांधायला येतात मस्त. एकदम सॉफ्ट असे होतात बघा, मस्त बघा किती मस्त असे होतात बघा एकदम. आणि खायला एक नंबर लागतात. तुम्ही असेच बनवून जरी तुम्ही ठेवले का नाही डब्यामध्ये खाल्ले तरी पुष्कळ होतात. आणि असं आपण विकतचे आणतो ना ते महाग पडतात आणि घरचे ते घरचे चवीला एक नंबर लागतात. रेसिपी बघितली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.